नमस्कार. तुम्हाला उत्तम वक्ता व्हायचंय का? तुम्हाला तुमच्या भाषणाने लोकांना प्रभावित करायचंय का? तुम्हाला तुमच्या बोलण्याने लोकांची मनं जिंकायची आहेत का? तर मला तुम्हाला सांगायचंय, भाषण कला आणि संभाषण चातुर्य या विषयावर मिळवा कमांड, कारण ज्याची वाचनावर कमांड त्याला जगभरामध्ये डिमांड. नमस्कार, मी उल्हास कोटकर, संभाषण चातुर्य प्रशिक्षक. भाषण कला आणि संभाषण चातुर्य या विषयावरील माहितीपूर्ण व्हिडिओ सिरीज मध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, आतापर्यंत आपण बरेच व्हिडिओ बनवलेत. या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या भाषण कला आणि संभाषण चातुर्य संदर्भात टिप्स देतोय. तर आपल्या ह्या ज्या व्हिडिओचा म्हणजे आजच्या आपल्या ह्या भाषणाचा विषय असा आहे, तो म्हणजे भाषण तयार करण्याचा प्रेप फॉर्म्युला. मी तुम्हाला मागे म्हटलं होतं की भाषण तयार कसं करावं ह्या संदर्भात मी तुम्हाला अनेक फॉर्म्युले देईल. त्यातला आणखीन एक फॉर्म्युला आहे, तो म्हणजे प्रेप फॉर्म्युला. पण तत्पूर्वी मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं भाषण तयार कसं करायचं, तो नियम इथे पण लागू पडतो. मी आधी तो मागचा व्हिडिओला ते जे कंटेंट आहे तो पुन्हा एकदा रिवाइंड करतो की तुमच्या डोक्यामध्ये जे काही तुमच्या भाषणाच्या विषयाबद्दल येत आहेत विचार, त्याही लिहून काढा. म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला काय माहिती पाहिजे, तुमच्या भाषणाचा विषय. तर तुमच्या डोक्यामध्ये जे काही विचार येतात ना तुमच्या भाषणाच्या विषयाबद्दल, ते सगळं एका कागदावर लिहून काढा. ते सगळे पॉईंट्स लिहून काढा की हे बोलू शकतो का, हे बोलू शकतो का, हे बोलू शकतो का. त्याच्यानंतर पुन्हा एकदा ते चळणार. ओके, मग त्यातले काही प्रमुख पॉईंट निवडा आणि असं करत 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 थोडंसं आणखीन रिसर्च करा. म्हणजे इंटरनेटवर काय लिहिलंय का, कुठे त्या संदर्भात काय पुस्तक आहे का, कुठे युट्यूबवर कुठे काय संदर्भात भाषण आहे का. जेवढं तुम्हाला कंटेंट गोळा करता येईल ते कंटेंट गोळा करा आणि ते एका क्रमाने बसवा आणि निवडकच क्रम घ्या आणि त्याच्यानुसार तुमचं भाषण तयार करा. हा डिटेल व्हिडिओ तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघा, पुन्हा एकदा तो ऐका आणि रिव्हिजन करा. आत्ता हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आहे की भाषण तयार करण्याचा प्रेप फॉर्म्युला. हा फॉर्म्युला थोडाफार सेमच आहे. परत एकदा, तुमचा ज्या विषयावर तुम्हाला भाषण करायचं तो विषय आधी तुम्हाला क्लिअर पाहिजे की नक्की मला कोणत्या विषयावर बोलायचं. ओके, मग प्रेप फॉर्म्युला. आता PREP म्हणजे काय? प्रेप म्हणजे पहिला जो पी आहे तो म्हणजे पॉइंट ऑफ व्ह्यू, की तुमचा हा जो विषय आहे हा विषय आणि त्याच्यातले तुम्हाला काय करायचंय, एक एक पॉइंट ऑफ व्ह्यू सांगायचं. ओके, की माझा पॉइंट ऑफ व्ह्यू असा आहे. पुन्हा एकदा तुम्हाला काय करायचंय, तुमच्या या विषयाला अनुसरून ना जेवढं तुम्हाला रिसर्च करता येईल रिसर्च मटेरियल गोळा करा. रिसर्च मटेरियल गोळा करा, ते मुद्दे काढा. मिनिमम ना 15 मुद्दे काढा. किती? 15 मुद्दे. की मला वाटतं हे एक पुन्हा ते चळा, पुन्हा ते चळा. त्याच्यातले जे 5 बेस्ट आहे ते काढा हा आणि त्याला अनुसरून हा प्रेप फॉर्म्युला वापरा. ओके, 5 जे बेस्ट आहेत ते घ्या आणि त्याला अनुसरूनच तुमचा हा जो प्रेप फॉर्म्युला तो तुम्ही वापरा. मतलब पी म्हणजे काय? पॉइंट ऑफ व्ह्यू. म्हणजे तुमचे जे 5 मुद्दे आहेत ना, हे एक एक तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे तुमच्या विषयाला अनुसरून. मग तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला तुमचा पहिला पॉइंट ऑफ व्ह्यू मांडायचा आहे. नमस्कार, मी असं म्हणतोय कारण. ओके, मग आर म्हणजे रिझन. आर म्हणजे रिझन म्हणजे कारण काय. तुम्ही असं म्हणता त्याच्यासाठी काय कारण आहे. ओके, ते कारण तुम्हाला सांगायचंय. त्याच्यानंतर येतो ई. ई म्हणजे एक्झाम्पल. त्याला अनुसरून काय एक्झाम्पल तुमच्या समोर आहेत का, ते एक्झाम्पल तुम्हाला सांगायचे. आणि पुन्हा एकदा शेवटचा जो पी आहे तो पी म्हणजे पुन्हा जो आपण अगोदरचा सुरुवातीचा पॉइंट ऑफ व्ह्यू सांगितला तो तुम्हाला रिपीट करायचा आहे. म्हणून मी असं म्हणालो. लक्षात येतो तुम्हाला प्रेप फॉर्म्युला PREP. पी म्हणजे पॉइंट ऑफ व्ह्यू. परत जर लक्षात घ्या, तुम्ही जे मुद्दे काढलेत 15 त्याच्यातले 5 बेस्ट मुद्दे निवडायचे आणि त्याला अनुसरून तुम्हाला हा प्रेप फॉर्म्युला वापरायचा. ओके मित्रांनो, 5 मुद्देच घ्या, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर तुम्ही ना वाहवत जाय. ओके, ते 5 मुद्दे बेस्ट घ्या आणि त्याच्यावर जेवढं तुम्हाला बोलता येईल तेवढं बोलण्याचा प्रयत्न करा. ओके, कसं असतं की तुम्हाला विषय मांडताना असं वाटतं की हा पण महत्वाचा, हा पण महत्वाचा, पण तुम्हाला दिलेल्या वेळेमध्येच तुमचं भाषण कम्प्लीट करायचं असतं. त्यामुळे थोडक्यात बोला, मुद्देस्थित बोला आणि उत्साहात बोला. जर तुम्ही तसं केलं तर तुमचं भाषण नक्की चांगलं होईल. ओके, तर तुम्ही ते 5 मुद्दे निवडलेत. मग ते निवडल्यानंतर पहिला प्रत्येक मुद्दा हा झाला तुमचा एक पॉइंट ऑफ व्ह्यू. पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणजे मी असं म्हणतोय का. ओके, मी असं म्हणतोय हा माझा एक पॉइंट ऑफ व्ह्यू झाला, माझा बघण्याचा दृष्टिकोन झाला. तर माझा जो विषय आहे त्याला अनुसरून माझा हा पहिला मुद्दा. हा, असं प्रत्येक वेळेला एक पॉइंट ऑफ व्ह्यू सांगायचं. ओके, पॉइंट ऑफ व्ह्यू. मग नंतर तुम्हाला म्हटलं आर म्हणजे रिझन. रिझन म्हणजे कारण काय, मी असं म्हणतो त्याच्यासाठी कारण काय. मग तुम्हाला ई. ई म्हणजे एक्झाम्पल द्यायचं आहे. तुमचे जे तुम्ही मुद्दा मांडला त्याला अनुसरून तुम्ही कारण दिलं, त्याला अनुसरून तुम्हाला एक्झाम्पल द्यायचे, उदाहरण द्यायचे. ओके, लोकांना फिलॉसॉफी आवडत नाही. तुमच्या आजूबाजूला जर काही प्रॅक्टिकल उदाहरण असेल तर तुम्ही प्रॅक्टिकल उदाहरण द्या. कुठे वाचले असेल त्या संदर्भात तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही सांगा. आणि मग शेवटी पुन्हा एकदा पी येतो. म्हणून तुम्हाला असं म्हणायचं की म्हणून मी पहिल्यांदा म्हटलं होतं ना तो पॉइंट ऑफ व्ह्यू, म्हणून मी असं म्हटलं. लक्षात आलं तुम्हाला? असे तुम्ही 5 मुद्द्यांना अनुसरून असा हा जो क्रम वापरला तर तुमचं जवळजवळ 1/2 ते 1.5 तासाचं भाषण तयार झालं. लक्षात आलं तुम्हाला? पॉइंट ऑफ व्ह्यू, रिझन म्हणजे कारण, ई म्हणजे एक्झाम्पल, पुन्हा एकदा पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणजे मी असं म्हणालो, हा झाला पहिल्या मुद्द्याला अनुसरून. मग दुसऱ्या मुद्द्याला अनुसरून, मग तिसऱ्या मुद्द्याला अनुसरून, चौथ्या मुद्द्याला अनुसरून, 5व्या मुद्द्याला अनुसरून.
म्हणजे हे जर तुम्ही क्रम फॉलो केलात ना तर तुमचं भाषण अतिशय मुद्देसूद होईल, अतिशय म्हणतात ना परफेक्ट होईल, आणि तुम्हाला जे नेमके विचार लोकांपर्यंत पोहोचवायचे, जे विचार तुमचे थॉट्स तुम्हाला प्रेक्षकांना पोहोचवायचे ते नक्की पोहोचतील. तर मित्रांनो हा फॉर्म्युला नक्की वापरून बघा. मी अशा प्रकारचे अनेक फॉर्म्युले तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण सर्वात महत्वाचं की तुम्ही हे जे व्हिडिओ ऐकताय त्या व्हिडिओ ऐकून तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला प्रॅक्टिस करणं फार महत्वाचं आहे, तुम्हाला ह्याचा एक सराव करणं फार महत्वाचं आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्हाला उत्तम वक्ता व्हायचं असेल तर तीन गोष्टी फार फार महत्वाच्या आहेत. कोणत्या? एक तर तुम्हाला ह्या विषया संदर्भात प्रचंड आवड पाहिजे, दुसरं तुम्हाला योग्य मार्गदर्शन पाहिजे, योग्य सल्ला पाहिजे, आणि तिसरं तुम्हाला प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. हो मित्रांनो, या तीन गोष्टी केल्या तर तुम्ही नक्कीच उत्तम वक्ते होऊ शकता. पुन्हा एकदा तुम्ही माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल थँक्यू व्हेरी मच. मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही तुमचा काही प्रश्न असतील तुम्हाला विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, त्या प्रत्येक प्रश्नामध्ये व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. ओके, आणि पुन्हा एकदा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे तीन गोष्टी करण्याच्या, की तुमचा फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याच्यानंतर तुमचा व्हॉट्सअप तुम्ही मला नंबर कमेंट बॉक्समध्ये टाका जेणेकरून तुम्हाला माझ्या ब्रॉडकास्टिंग लिस्टमध्ये ऍड करता येईल आणि हे व्हिडिओ अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याच्यानंतर तुम्हाला माझं फेसबुक पेज आहे उल्हास कोटकर, ते तुम्हाला लाईक करायचं आहे, फॉलो करायचं आहे, आणि माझं युट्यूब चॅनल आहे उल्हास कोटकर, ते तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, या तीन गोष्टी जर तुम्ही केल्यात तर तुम्हाला माझे हे व्हिडिओ अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. थँक्यू व्हेरी मच. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिलात आणि मला चांगली दाद दिली त्याबद्दल पुन्हा एकदा थँक्यू.